नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फायनान्शियल प्लॅनिंगच्या चॅप्टर नंबर 4 मधील 4.2 एक्सरसाइज बद्दलचे पुढचा भाग. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहितच आहे की आपण 4.2 च्या पहिले दोन एक्झाम्पल आपण डिस्कशन केलेलं आहे. बघा, हे पहिलं एक्झाम्पल होतं चेतना स्टोअर्स आणि त्यांनी विचारलं होतं की फाइंड आउट द जीएसटी पेएबल, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. हे आपलं दुसरं एक्झाम्पल होतं नजमा प्रोप्रायटरचं आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं की फाइंड आउट द आयटीसी अँड जीएसटी पेएबल, त्या दोन्ही व्हॅल्यू आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आज आपण तिसऱ्या एक्झाम्पल पासून सुरुवात करणार आहोत आणि तिसरा एक्झाम्पल काय आहे तर मित्रांनो, अमित एंटरप्राइजेस परचेसेस द चॉकलेट्स sauce bottles and paid GST of rupees 3,800 and he sold those bottles to Akbari Bros and collected the GST of rupees 4,100. Main Food Corner purchases these bottles from Akbari Bros and paid GST of 4,500. Then find the amount of GST payable at every stage of trading and hence find out the payable CGST and HGST. So या ठिकाणी आपल्याला whatever the given thing is that there are three different parties are there आणि आपल्याला सांगितलेलं आहे की find out hence find out the payable GST at every stage of the trading and CGST and HGST. So आपण पहिल्यापासून या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. So as shown in the answers paper, as shown in the screen, for AMI Enterprises output tax is 4,100. म्हणजे याच्या आणि इनपुट टॅक्स आम्हाला दिला आयटीसी, दॅट इज 3,800. सो जीएसटी पेएबलचा फॉर्म्युला बघा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, आउटपुट टॅक्स मायनस आयटीसी, त्याच्याप्रमाणे फाइंड आउट केलं, आन्सर आलं 300. सो दिस इज द जीएसटी पेएबल and we know that GST equal to HGST equal to half of the GST and that's why it's having the value of rupees 150. याप्रमाणे अमीर एंटरप्राइजेस बद्दलच्या ट्रेडिंग मध्ये अशा पद्धतीने सीजीएसटी आणि एचजीएसटी 150 रुपये आला. आता याच्यानंतर बघा, फॉर अकबारी ब्रॉस आउटपुट टॅक्स आपल्याला दिलेला आहे 4,500 अँड आयटीसी दिलेला आहे 4,100. सो इथं जीएसटी पेएबल काय येईल, परत तोच फॉर्म्युला, आउटपुट टॅक्स मायनस आयटीसी and hence we get GST payable equal to 400 rupees. So CGST and HGST is nothing but again half of the 400, that is the half of GST and which is equal to 200 each. So याप्रमाणे हे थर्ड एक्झाम्पल होतं. समजलं आपल्याला विद्यार्थी मित्रांनो काय सांगतोय तर या पद्धतीने तिसरा एक्झाम्पल कम्प्लीट झाला. आता पुढे जाऊया आपण, व्हॉट इज द फोर्थ एक्झाम्पल. फोर्थ एक्झाम्पल होतं बघा, मलिक गॅस एजन्सी purchases some gas cylinders for industrial use for rupees 24,500 and sold them to the local customer for 26,500. Find the GST to be paid at the rate of 5% and hence the CGST and UTGST to be paid for the transaction. आता या ठिकाणी UTGST का म्हटलेलं आहे तर हे युनियन टेरिटरी मध्ये झालेला कार्यक्रम आहे. सो ट्रान्झॅक्शन आहे, ट्रेडिंग आहे. सो त्या म्हणून या ठिकाणी आपल्याला UTGST फाइंड आउट करायचे आहे, नॉट द SGST. सो इथं परत एकदा चौथ्या एक्झाम्पल मध्ये काय दिलंय बघा, इथं आपण बघूया. फॉर द मालिक गॅस एजन्सी आउटपुट टॅक्स ॲट द रेट ऑफ, आता इथं आउटपुट टॅक्स पण आम्हाला दिलेला नाहीये. सो 26,500 वर 5% प्रमाणे आपण हा आउटपुट टॅक्स फाइंड आउट करायचा आहे and that is 1,325 rupees. Now input tax at the rate of 5% means at the time of purchasing, that is on 24,500 and it is 5% of that 24,500 is 1,225. So now GST payable equal to the formula output tax minus ITC and that is nothing but equals to 100 rupees. So UTGST and CGST is again half of the GST here. So half of 100 and that is the 50 rupees. Understand friends? So या प्रकारे हे चौथा एक्झाम्पल होतं. आता आपण फिफ्थ एक्झाम्पलचा विचार करणार आहोत. Mrs. Beauty Product paid, Mrs. Beauty Product paid 18% GST on the customized worth of rupees 6,000 and sold to a customer for 10,000 rupees. Then what are the amount of CGST and HGST shown in the tax invoice? म्हणजे टॅक्स इनवॉइस मध्ये सीजीएसटी आणि एचजीएसटी किती येणार आहे. सो या शोन बघा, इथं आन्सर मध्ये आपण सांगितल्याप्रमाणे मेसेज ब्युटी प्रोडक्ट बद्दलची इन्फॉर्मेशन आहे आणि इन दॅट टॅक्स इनवॉइस इश्यूड टॅक्सेबल अमाउंट इज 10,000 रुपीज. So GST at the rate of 18% of 10,000 and that is 10,000 into 18 upon 100 and it is nothing but 1,800. So CGST and HGST is half of the GST and hence it is half of 1800 means CGST equal to HGST equal to 900. So in that tax invoice is shipped, CGST and HGST is rupees 9,000 is noted.
अंडरस्टँड. सो दिस इज अबाउट द एक्झाम्पल नंबर 6. आता आपण 6th एक्झाम्पल बद्दल बोलूया. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे मित्रांनो, प्रिपेअर द बिझनेस टू कस्टमर B2C टॅक्स इनवॉइस इन द गिवन इन्फॉर्मेशन, राईट सम like the name of the supplier, address, date, invoice number, GSTIN, etc. as per your choice supplier. सो तिथं सर्व तुम्हाला स्वतःला चॉईस करायला सांगितलेलं आहे आणि काही पर्टिक्युलर्स तुम्हाला जे घ्यायचे ते दिले आहेत आणि त्याचं आपल्याला काय करायचं आहे, B2C इनवॉइस टॅक्स आपल्याला या ठिकाणी प्रिपेअर करायचं आहे. सो मित्रांनो बघा, शोन ऑन द स्क्रीन टॅक्स इनवॉइस साठी पहिल्यांदा काय आवश्यक असते, सप्लायर कोण आहे. सो मेसेज विकास मोबाईल 45B सैनिक चौक चाकणपूर 400555. मोबाईल नंबर दिलाय 9857876839 आणि ईमेल दिलाय vmobile@gmail.com. सो GSTIN या ठिकाणी दिलाय तुम्हाला या पद्धतीने इथं दिलेला आहे, नंबर दिलेला आहे आणि हा त्याचा इनवॉइस नंबर आहे आणि या स्क्रीनच्या मागे इनवॉइस डेट सुद्धा दिलेली आहे. अशा पद्धतीने हे दिलंय, असं तुम्ही हे तयार करायचं आहे पूर्णपणे. इथं सिरियल नंबर, 2 प्रॉडक्ट आपण घेतोय, त्यांचे HSN कोड, त्यांचा नेम ऑफ द प्रॉडक्ट, रेट, then quantity, then taxable amount, CGST, then HGST and total amount in behind the screen. सो या पद्धतीने आपल्याला इथं असं हे 6वं एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार आहे. असं एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करावं असं एक्सपेक्टेड आहे. अँड सेम एक्झाम्पल 7th एक्झाम्पल मध्ये तर आपल्याला प्रॉडक्ट सुद्धा काय विकत घेतले ते पण तुम्हाला फक्त 2 दिले आहेत आणि सेम तुम्हाला पण आता B2B या ठिकाणी इनवॉइस तयार करायचा आहे, तो आपल्याला घरी तयार करायचा. 7th एक्झाम्पल 6 प्रमाणेच आहे. 6 मध्ये B2C होतं आणि आता 7 मध्ये B2B आहे. अंडरस्टँड मित्रांनो. या ठिकाणी एक्सरसाइज 4.2 कंप्लीट झाला. थँक्यू. नमस्कार.